गोमंतकातील चवथ ही वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध आहे. गणरायाच्या डोक्यावर सजवली जाणारी नानाविध प्रकारच्या वनौषधी फळाफळांची माटोळी किंवा घराघरात ऐकू येणाऱ्या घुमटारत्या हे सर्वच विलोभनीय असते. गोमंतकीय गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरा करतात. इथल्या गणेश विसर्जनातही विविधता आढळून येते. कुंभारजुवे गावात गणेश विसर्जनाची एक विशेष परंपरा आहे, जी सांगोड उत्सव म्हणून प्रचलित आहे. या उत्सवात 7 दिवसांच्या गणेशाचे विसर्जन केले जाते. लंकाधिपती रावण. सांगोड म्हणजे 2 होड्या एकत्र जोडून त्यावर लाकडाच्या फळ्या ठेवून तयार केलेला तराफा. या तराफ्याच्या सर्व बाजूंनी बांबू बांधून मंडपाचा आकार दिला जातो आणि हा मंडप विविध पानांनी आणि रंगीबेरंगी फुलांनी सजविला जातो. हा मानाचा प्रमुख सांगोड असतो, ज्यावर शांतादुर्गा मंदिरातील गणपतीची मूर्ती असते. अशाच प्रकारचे इतरही सांगोड घेऊन परिसरातील काही नागरिक इथे सहभागी होतात. हे सांगोड कुंभारजुवे नदीच्या पात्रात साधारण 7 फेऱ्या मारतात. इतर सांगोडवर विविध ऐतिहासिक किंवा पौराणिक कथेवर सजीव देखावे केलेले असतात. विशेषतः वेताळ, नरकासूर यासह काही देवी देवतांचा वेश धारण करून लोक या सांगोड उत्सवात सहभागी होतात. नदीच्या पात्रातून फेऱ्या मारून झाल्या की बाप्पांचे विसर्जन केले जाते. पयलीं आमी एक 7-8 वर्सां पयलीं जे मिमीक एक्ट्स आसताले पळय ते करताले. आतां एक 7-8 वर्सांक आमी जे मायथॉलॉजिकल इव्हेंट्स जाल्या पळय म्हणजे पास्टान तेज्या बद्दल इव्हेंट करता. आनी आयज आमचो कॉन्सेप्ट आसलेलो रावणा कडसून यम बंदी करता पळय तो. पूर्वी मानाचा एक सांगोड आणि सोबत एखादा सांगोड असायचा. मात्र बदलत्या काळानुरूप लोकांचा सहभाग वाढतो आहे, तसे या उत्सवाला स्पर्धेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. दरवर्षी जवळपास 15-16 सांगोड या स्पर्धेत सहभागी होतात. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसह राज्यभरातून काही लोक हा उत्सव पाहण्यासाठी येत असतात. म्हाका आतां 56 वर्सां आसा. बदललो म्हणजे आतां कितें पयलींचे आमचे जाणटे आसलेले न्हू ते खूब फरक हे जावन गेले. कित्याक त्यान पयलींचे जाणटे आमकां ल्हान भुरग्यांक कितेंच करूंक दिनासले. कित्याक दिनासले म्हणजे पेंवपाक नकळो आसले. व्हड्याचेर चडले काय ना, व्हड्यार चडले म्हणटा पेंवपाक जायनासले भुरग्यांक. म्हणून ते आमकां ल्हान भुरग्यांक धाडिनासले व्हड्यांचेर. कितें करपाचें आसा तें आमच्या बरोबर करा म्हणून जाणटे आमचे. इतके नासले, ल्हान पन्याळ आसलेले. म्हणजे ल्हान व्हडी आसलेली. आनी आतां तूं पळयशी आतां ही व्हडली व्हडी हाडटा. अख्ख्या कुमारजुवेची आमचे सगळी व्हडी घेवन येता. पयलीं अशी येनासली, ती गळगडची आमी येनासले. आमचे आमीच अशे भितरल्या भितर. आतांचो सांगोड आनी पयलींचो सांगोड खूब फरक आसा. कित्याक पयलींच्या सांगडाक अशी मजा नासली आनी इतको लोकूय नासलो. आतां तूं पळयशी अख्ख्या कुमारजुवेन आमच्या घरान लोक येता आनी बरी मजा जाता.